कसं कॉम्प्रेस 26 तारखेला देशव्यापी संपामध्ये 10 लाख बँक कामगार यामध्ये अधिकाऱ्यांच्या 4 संघटना आहेत आणि अवॉर्ड स्टाफच्या 5 संघटना आहेत. 9 संघटनांच्या युनायटेड फोरम ऑफ बँक युनियन्सने हा संपाचा आदेश दिलेला आहे आणि संप संपूर्णपणे यशस्वी होईल अशी चिन्ह आहे. संपाचं मुख्य कारण जे आहे ते म्हणजे देना बँक, विजया बँक आणि बँक ऑफ बडोदा या 3 राष्ट्रीयकृत बँकांचं एकत्रीकरण करणं म्हणजे विलीनीकरण करणं असा सरकारचा प्रस्ताव आहे. सरकारचा प्रस्ताव जवळजवळ पूर्ण होत आलेला आहे आणि अशा टप्प्यावरती आपला विरोध प्रकट करण्याकरता या 3 बँकांच्या संघटना नव्हे तर संपूर्ण बँकिंग उद्योगातल्या सर्व संघटना एकवटून या प्रस्तावाला विरोध करत आहेत. हा प्रस्ताव दुर्दैवाने यशस्वी झाला तर असे अजून 4 प्रस्ताव आहेत. त्यामुळे आज ज्या 21 राष्ट्रीयकृत बँका आहेत त्यापैकी विलीनीकरणाच्या प्रक्रियेतून 4च मोठ्या बँका निर्माण करणं असा सरकारचा प्रस्ताव आहे. म्हणून हा जो 3 बँकांच्या विलीनीकरणाचा प्रस्ताव आहे याला कडाडून विरोध होत आहे. ज्या विरोधामध्ये तथ्य आहे याचं कारण बँकांचं एकत्रीकरण केल्यानंतर बँक मोठी होईल हे वादातीत आहे. पण मोठी म्हणजे काय तर 15 लाख कोटीचा ताळेबंद याचा निर्माण होईल. परंतु याचे एकूण ठेवी आणि कर्ज वाटप याचा जरी आकडा वाढलेला दिसला तरी बँकांच्या शाखा कमी होणार आहेत. मात्र त्याची वायबिलिटी, प्रॉफिटेबिलिटी आणि रिटर्न ऑन असेट म्हणजे एकूण म्हणजे बँकेने गुंतवलेले पैसे हे वापस न येता त्याचा निगेटिव्ह ग्रोथ असा त्याचा अर्थ होतो नवीन मोठ्या बँकेच्या संदर्भामध्ये. आणि म्हणून नवीन बँक मोठी जरूर होईल परंतु ती सशक्त होईल का? बँकेचे जे रेशोज असतात ते रेशोजच्या अनुषंगाने रिटर्न ऑन असेट हा जर मायनसमध्ये जात असेल तर मग या नवीन होणाऱ्या बँकेला सशक्त बँक म्हणता येईल का? असे अनंत प्रश्न निर्माण होत आहेत. त्याच्या आधीच आपण मर्ज बघूया. आपण शेजारी उभे असलेलं स्टेट बँक ऑफ इंडिया, या स्टेट बँक ऑफ इंडियामध्ये 5 बँका असोसिएट बँकांचं मर्जर झालं 2 वर्षापूर्वी. पण आज स्टेट बँक ऑफ इंडिया भारतातली सर्वात मोठी बँक आहे परंतु बँकांच्या रेशोप्रमाणे ती सर्वात अशक्त बँक आहे असंही म्हणायला पुरेसा वाव आहे. आणि म्हणून स्टेट बँक ऑफ इंडियाच्या खालोखाल आयसीसी बँक मोठी असेल पण आयसीसी बँक ही सुद्धा अशक्त बँक आहे. त्यानंतर जी होणारी ही नवीन विलीनीकरणातून तिसरी मोठी बँक निर्माण होणार आहे ही पण मोठी असेल पण ती अशक्त होणार आहे. मग मोठ्या बँका आणि अशक्त बँका असं सरकारला का करायचं आहे असा सवाल बँक कर्मचारी संघटना करतायत आणि त्यांचा संप न्याय्य आणि योग्य आहे. कारण या प्रक्रियेतून अनेक बँका बंद होतील, अनेक बँक शाखा बंद होतील आणि ठेवीदारांना मिळणाऱ्या सोयी आणि सुविधा ज्या शाखांमधून मिळतात त्या बंद होण्याची दाट शक्यता आहे. आणि मग मनुष्यविरहित बँकांकडे प्रवास सुरू झालेला आहे असं म्हणायला हरकत नाही. मग त्याच्यामध्ये माणसांच्या नोकऱ्या आत्ताच्या कमी होतील पण नवीन नोकऱ्या निर्माण होणार नाहीत हे निश्चितच आहे. बँकांचं कंत्राटीकरण वाढेल आणि कंत्राटीकरण आणि आउटसोर्सिंगमध्ये कायमस्वरूपाच्या नोकऱ्या कमी होतील हे म्हणायला पूर्णपणे वाव आहे. म्हणून देशाचं सरकार हे बँकांच्या विलीनीकरणाच्या प्रक्रियेमधून कॉन्ट्रॅक्टिंग आणि आउटसोर्सिंग वाढीस आणणार आणि एकूणच ग्राहकांना ज्या सेवा मिळणार त्या तंत्रज्ञानावर आधारित असतील आणि त्याचा चार्ज सेवा शुल्क हे प्रत्येक ठेवीदारांकडून जबरदस्तीने वसूल केला जाणार. त्याला जीएसटी पण असणार हे त्याच्यावरती निश्चितच आहे. त्यामुळे ठेवीदारांच्या सोयी सुविधा काढून घेतल्या जाऊन त्यांना अधिक टॅक्सेसना सामोरं जावं लागेल अशी परिस्थिती बँकांच्या विलीनीकरणातून निर्माण होते. आणि म्हणून या विलीनीकरणाला 10 लाख बँक कर्मचारी आणि बँक अधिकारी त्यांच्या 9 संघटना ज्या ठामपणे विरोध करत आहेत आणि हा संप यशस्वी होणार पण मोदी सरकार याची दखल घेणार किंवा नाही हे अजूनही स्पष्ट होत नाही. मला असं वाटतं की मोदी सरकारने हा संप राजकीयदृष्ट्या घेणं आवश्यक आहे. अन्यथा मध्यम वर्गातली जी मतं 10 लाख घरांमध्ये ती मतंसुद्धा ही मोदी सरकारला मिळणार नाहीत. मोदी सरकारचा मध्यम वर्गाचा जो विश्वास आहे हा ढळायला फार मोठ्या प्रमाणात सुरुवात झालेली आहे.